हॅलो नमस्कार. सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. मी तुम्हाला मैद्यापासून खाजा कसा करायचा मिठाई ते मी सांगणार आहे, तुम्हाला दाखवणार आहे. हा मैदा अर्धा किलो मी चाळूनच घेतलेला आहे. गोड खावंसं काहीतरी वाटतंय तर शिल्लक राहिलेल्या मैद्यापासून मी तुम्हाला करून दाखवणार आहे मिठाई. आता ह्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठापासून केलं तरी पण चालते, मैद्यापासून केलं तरी पण चालते. मैद्याची जराशी छान होती मिठाईवाल्यासारखी. आता ह्यामध्ये तेल टाकायचं आहे, गोड तेल. त्याला काही गरम करायचं नाही, असंच तेल टाकायचं आहे. तर अर्ध्या किलोला साधारण 50 ग्रॅम तेल टाकायचं. आणि तेल असं चोळून घ्यायचं चांगलं. हा मिठाईतलाच एक प्रकार म्हणजे खाज्यासारखा आहे. छान होतोय असा, मुलांना तरी आवडतोय. आता मिक्स करून घेतलेलं आहे. याची अशी मूठ बनली पाहिजे. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्ट मळून घ्यायचं. आता ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घालायचं आहे. जास्त पण ह्याला असं हे करायचं नाही, मळायचं नाही. अशा थोडी अशा पाती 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 अशा राहिल्या पाहिजे. जास्त असं एक जीव नाही करायचं पीठ. हे पीठ आता झालेलं आहे. हे असंच पीठ करायचं. ह्याला जास्त असं मसलून असं नाही मळायचं. आता असंच करायचं. आणि आता हे 10 मिनिटासाठी झाकण लावून ठेवायचं आहे. ह्याला आता मी झाकून ठेवणार आणि आता पाक करायला घेणार आहे. मी साखर पाव किलो आहे. 1 वाटी म्हणजे पाव किलो. तर अर्धा किलो साखर घालायची आहे. अर्धा किलो साखर घेतलेली आहे मी. अर्धा किलो साखर घेतलेली आहे मी. आता ह्याचा पाक असा घट्ट करून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये पाणी टाकायचं आहे. साखर बुडेल इतपतच पाणी टाकायचं आहे. आणि त्याचा घट्ट आता पाक करून घ्यायचा आहे. याचा पाक आता घट्ट असा 2 तारी करून घ्यायचा आहे. आता पाक 1 तारी झालेला आहे. अजून थोडासा 1-2 मिनिटासाठी. आता 2 तारी पाक झालेला आहे. 2 तारीच करायचा असा घट्ट पाक. मला प्लेटमध्ये पण टाकून दाखवते. एकत्र आला, याची आता गोळी बनली. त्यामुळे हा पाक आता झालेला आहे. आता मी गॅस बंद करणार आहे. तुम्हाला ह्यामध्ये कलर टाकायचा असला तरी पण चालतो. मी काय टाकणार नाही आहे कलर. आता ही वेलची पावडर आहे, ही पण टाकायची. आता मी गॅस बंद करणार आहे. आता 10 मिनिटं झालेली आहेत. पीठ आता छान असं भिजलेलं आहे. आता आपल्याला पाहिजे त्या आकाराचा असा गोळा घेऊन, जास्त असं नाही करायचं. असा गोल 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 फिरवत असा करायचा आहे. थोडासा प्रेस करायचा. गोल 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 असा फिरवायचा आहे हातावरच असा. आणि थोडासा असा प्रेस करायचा आहे.
अशा पद्धतीनं मी सर्व गोळा करून घेणार आहे. आता तेल गरम झाले का बघायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. त्यामध्ये आता हे खाजा असा एक एक सोडून द्यायचा आहे. हा पपोर येतो उचलून. जाड बुराचीच कढई घ्यायची आहे शक्यतो आणि त्यामध्ये बसतील तेवढं टाकायचं आहे. आता याला हलवायचं नाही आणि गॅस पण आता बारीक करायचा आहे, कमी करायचा आहे. बारीक गॅसवरच असं भाजून घ्यायचं आहे. छान असा खरपूस भाजून येतो. अजून परतला नाही मी. आता परतून घ्यायचं आहे. असं बारीक गॅसवरच असं भाजून घ्यायचं आहे. आता परतून घ्यायचं आहे. असं फुगून टम झालंय. तुम्ही पण असा करून बघा खाजा. तरी पण 10 मिनिटं लागतात एका गॅसला भाजायला, बारीक गॅसवर. जास्त मोठा गॅस केला की करपतं, आतनं भाजत नाही. कमी गॅसवरच भाजून घ्यायचं. आता भाजलेलंच आहे. मी आता काढून घेणार आहे. हे आता मी काढून घेतलेलं आहे. हे आता पाकातच घालायचं आहे, गरम पाकात. पाक आता गरमच आहे. आता पाकात घालायचं आहे. आता पाकात घातलेले आहे. आता पाकात बुडपर्यंत ठेवायचं आहे 1-2 मिनिटासाठी. आता हे काढून ठेवायचं आहे बाहेर. पाकातलं काढून घ्यायचं आहे. आता असं सर्व करून घ्यायचं आहे. खाण्यासाठी तयार आहे खाजा. किती छान झालाय बघा. अर्ध्या किलोचा केला तर भरपूर सारा असा झालाय. मी तुम्हाला तोडून पण दाखवणार आहे. असा छान झालेला बघा. पाकपणात शोषला गेलाय. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनेलला शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.